कसं हे बघा, भाजपच्या माध्यमातून मी असं म्हणेन, तुम्ही रायगडवर पण सांगाल आम्हीच, तुम्ही रत्नागिरीला पण सांगाल आम्हीच, असं होत नाही. रत्नागिरीला पण सिटिंग जागा आहे ती शिवसेनेची आहे, ती शिवसेनेची आहे. हे तुम्हाला सगळ्या पक्षाला संपून तुम्हाला एकटं जिवंत राहायचं काय भाजपला, असं त्यातनं निष्कर्ष निघेल. मग म्हणजे कसं होईल, आपण दोघे भाऊ भाऊ, तुझा इथे वाटून खाऊ आणि माझ्या हात नको लावू, असं होता नाही, असं होता नाही. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये रत्नागिरीची देखील जागा आम्ही सोडणार नाही, आम्ही सोडणार नाही, आम्ही ती लढवणार. पण ती आमची आहे, आमच्या हक्काची आहे, आमची सिटिंग जागा आहे. मागच्या वेळेला आता जे खासदार आहेत त्यांची शेवटची सभा मी घेतली होती जाऊन सावंतवाडीमध्ये, शेवटची सभा जाऊन मी घेतली होती. तर आमची हक्काची जागा आहे, आम्ही का सोडू ती? अजिबात फूट पडणार नाही. आता प्रत्येकाला वाटतं माझा पक्ष मोठा झाला पाहिजे, हळू जमलं तर जमलं, असं प्रयत्न करायला कोणाची अडचण नसते, ते असावी असं मला वाटतं. पण माझं ते माझं आणि तुझं ते पण माझं असं होत नसतं कधी, असं होत नसतं कधी. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.